श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। शुभ संध्याकाळ मित्रांनी मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल। आज आपण बघणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य। राशी भविष्याबद्दल बरेच कमेंट येत आहेत, पण आपले व्हिडिओ वेगळ्या विषयांवर इतके आहेत की मला सगळं मॅनेज होत नाही, तरी साप्ताहिक राशी भविष्याचा प्रयत्न करणार आहे। आणि मेषपासून कंटिन्यू जे मी वार्षिक भविष्य सांगायला घेतलेलं आहे ते देखील लवकरच पूर्ण करणार आहे। आता आपण बघत आहोत या आठवड्याचे साप्ताहिक म्हणजे आठवड्याचे राशी भविष्य। सगळ्यात आधी सुरुवात करूया मेष राशीपासून। मेष राशीला या आठवड्यामध्ये तुमच्या मित्र मैत्रिणी यांची चांगली साथ लाभणार आहे। नातेवाईक रिलेटिव यांच्यापेक्षाही मित्रमैत्रिणींची साथ तुम्हाला चांगली लागेल। मात्र मैत्रीमध्ये थोडासा एकमेकावर संशय घेण्याचा सुद्धा प्रसंग येऊ शकतो, तसं करू नका। मैत्री ठेवली आहे तर विश्वास ठेवा। एकमेकांवर विश्वास ठेवून व्यवहार करत असाल, व्यवसाय करत असाल तर विश्वास गरजेचा आहे। विपरीत घटनेतून लाभ होईल परदेशागमन, म्हणजे ज्यांना परदेशी जाण्याची इच्छा आहे परदेशाचे योग तुम्हाला लवकरच चालून येतील। शिक्षणाचा उपयोग, तुमच्याकडे जर शिक्षण आहे तर चांगल्या कामासाठी उपयोग करा। तुमच्यासाठी या महिन्यामध्ये चांगल्या ज्या तारखा आहेत आत्ता पुढच्या त्या 28 आणि 30 या दोन तारखा तुमच्यासाठी चांगल्या आहेत। या दिवशी तुमची कोणतीही महत्त्वाची कामे करायला हरकत नाही। वळूया वृषभ राशीकडे। हा वृषभ राशीचा आठवडा एकदम चांगला जाणार आहे, प्रगतीदायक जाणार आहे। त्याचप्रमाणे खूप जबाबदारीची कामे तुमच्यावर असणार आहेत, त्यामुळे थोडीशी तब्येतीची तक्रार जाणवू शकते, तरीही त्यावर मात करत तुम्ही हा आठवडा चांगल्या प्रकारे घालवणार आहात। काही ना काही बक्षीस तुम्हाला या आठवड्यात महिन्यात मिळण्याची शक्यता आहे। मोठी आर्थिक जबाबदारी तुमच्यावर पडणार आहे आणि त्यातून आर्थिक प्राप्ती देखील होणार आहे। फक्त कामाला तयार राहा, त्याचबरोबर तब्येत सांभाळून राहा। एखादी धार्मिक संस्था, तुमची जर इच्छा असेल धार्मिक कार्य काही करण्याची, तर तुमच्या हातून या आठवड्यात या महिन्यात नक्की घडणार आहे। त्याचप्रमाणे तुम्ही व्यावसायिक जिथं भागीदारी करता तिथून तुम्हाला लाभ होणार आहे। तुमच्यासाठी उत्तम तारीख आहे सोमवारची, म्हणजे उद्याचा आजचा दिवससुद्धा तुमच्यासाठी एकदम चांगला आहे। वळूया मिथुन राशीकडे। कायदेशीर बाबींमुळे तुम्ही अडचणीत याल। जर कोर्ट कचेरीमध्ये तुम्ही पडत असाल तर तुम्ही जरा सांभाळून राहा, नाही तर अडचणीत येण्याची शक्यता आहे। एवढा आठवडा शांत बसा, एवढा महिना शांत बसला तरी चालेल। पुढच्या महिन्यात तुमची जी केस आहे त्याच्याबद्दल विचार करू शकता। चांगले मित्रजोडा आयुष्यात जर कोणी चालून येत असेल, मित्रमैत्रिणी, तर तुम्ही त्यांच्याशी चांगले संबंध ठेवा, ते तुम्हाला पुढे उपयोगी नक्कीच पडणार आहेत। कामामध्ये चिकाटी ठेवा, कामातली जिद्द सोडू नका। तुमचा एकच अवगुण आहे की तुम्ही जिद्द सोडता आणि तिथेच मार खाता। कामामध्ये जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, यश तुमच्या पायाशी नक्कीच आहे। त्याचप्रमाणे तुम्हाला धंदा व्यवसायाकडे दुर्लक्ष जर केलं तर तुम्हाला थोडंसं नुकसान संभवते। गुणवत्ता, तुमच्यातले गुण आहेत मात्र ते तुम्हाला बाहेर काढण्याची गरज आहे, त्यामुळे तुमच्या गुणवत्तेकडं चांगलं लक्ष द्या। तुमच्यासाठी उत्तम तारखा आहेत 28, 29, 30 या दिवशी कोणतीही चांगली कामे तुम्ही नक्की करू शकता। वळूया कर्क राशीकडे। प्रकृती मुळात लक्ष द्यायचं आहे आत्ता कर्क राशीला, फक्त आणि फक्त प्रकृतीकडे। जुने आजार डोके वर काढण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रकृतीकडे लक्ष द्या। जमा खर्च, खर्च आणि जमा, म्हणजे तुम्हाला किती मिळतात आणि तुम्ही किती घालवता याचा कुठेतरी मेळ बसवा, अन्यथा तुम्हाला त्रासदायक ठरेल। तुम्हाला काही चांगले अनुभव सुद्धा या आठवड्यात महिन्यात येणार आहेत, त्यामुळे चांगल्या अनुभवांसाठी सुद्धा तुम्हाला तयार राहायचं आहे। कुठल्याही विषयात गाफील राहू नका। विवाह जुळण्याची चांगली शक्यता आहे, विवाह जुळून येतील। परदेशी जाण्याचे योग तुम्हाला लवकरच येत आहेत। पाहुणे येऊ शकतात, त्यामुळे पाहुण्यांची चांगली खातिरदारी, म्हणजे पाहुण्यांचा चांगला पाहुणचार तुम्हाला या आठवड्यात करायचा आहे। तुमच्यासाठी उत्तम तारीख आहे 31। 31 तारीख तुमच्यासाठी अतिशय उत्तम राहील, त्यामुळे 31 तारखेला कुठलेही महत्त्वाचे काम करायचं असेल तर करू शकता। वळूया सिंह राशीकडे। अहमपणामुळे मानसिक वादळे, लक्षात घ्या सिंह राशीला अहमपणा जास्त आहे। हे खरं आहे की सिंह राशीला थोडासा अहमपणा आहे, त्यामुळे मानसिक त्रास तुम्हालाच होणार आहे। गैरसमज तुमच्या नात्यांमध्ये मैत्रीमध्ये निर्माण होऊ शकतात, त्यामुळे थोडे सावध राहा। डोक्यावर बर्फ, जिभेवर खडीसाखर ठेवण्याची गरज आहे। कामासाठी प्रवास घडतील, शारीरिक दुखण्यांचे
निदान तुम्हाला लवकर होणार नाही, शारीरिक दुखणी काही असतील तर वेळेत लक्ष द्या, प्रॉपर्टीची कामे होतील, महिना एकूणच तुम्हाला भाग्यकारक राहील, तुमच्यासाठी उत्तम तारीख आहे 26 आणि 27. पुढची रास आहे कन्या रास. विसरभोळेपणामुळे नुकसान संभवते, विसरभोळेपणा करू नका, तुम्ही लक्षात ठेवून काम करा, जबाबदारी अंगावर जी घेता ती पूर्णत्वाला न्या, अन्यथा त्रास तुम्हाला होईल आणि त्या त्रासातून तुम्हाला पुढे नुकसान होईल. म्हणून तुमच्या विसरभोळेपणा थांबवा. संघर्षातून यश मिळेल, थोडासा संघर्ष करावा लागेल मात्र यशप्राप्ती तुम्हाला हमखास होईल. सामाजिक कार्यातून लाभ होईल. उद्योग काही ना काही करत राहाल आणि त्या उद्योगातूनच तुमचे घर खर्च आणि तुमचा इतर खर्च तुम्ही भागवत राहाल. विपरीत घटनेतून लाभ संभवतो. तुम्हालाही माहीत नसेल अशी एखादी घटना घडेल आणि त्यातून तुमचा काही ना काही लाभ होईल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील. तुम्हाला तारीख चांगली आहे 28, 30 आणि 31. तूळ राशीकडे वळूया. मनाचा त्रास म्हणजे मानसिक त्रास, ह्याचा ऐकू का त्याचा ऐकू अशी मानसिक कुचंबणा तुमची होऊ शकते. उत्तरार्धात तुमचे भाग्य बलवान होईल. घराण्यातील व्यक्तींना काहीतरी त्रास संभवतो, थोडेसे जपून राहा. आपापल्या घरातल्या लोकांचे त्रास समजून घ्या, त्यांना समजून घ्या. त्याचप्रमाणे कामासाठी प्रवास घडेल. गुप्त कारस्थाने ज्या लोकांना करण्याची सवय असते त्यांच्यापासून थोडा त्रास संभवतो, म्हणून सावध राहा. तुमच्यासाठी उत्तम तारीख आहे 31 तारीख. वृश्चिक राशीकडे वळूया. तुमचे नातेवाईक तुमच्या घरामध्ये काहीतरी वाईट करतील, याचा अर्थ गैरसमज निर्माण करतील, नातेवाईकांपासून थोडे सावध राहा. शेती बागायतीच्या कामात थोड्याशा समस्या निर्माण होऊ शकतात. विवाह इच्छुकांचे विवाह जुळून येतील. शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. विद्यार्थी वर्ग अभ्यास भरपूर करा. काही ना काही लाभ सुद्धा तुम्हाला या महिन्यात होणार आहे, या आठवड्यात होणार आहे. तारीख चांगली तुमच्यासाठी आहे 28. वळूया धनुराशीकडे. तुमचे नाव वाढणार आहे, नावलौकिक वाढणार आहे, समाजात प्रतिष्ठा वाढणार आहे. त्यासाठी तुम्हाला थोडेसे 2 पाय पुढे यावे लागेल आणि थोडेसे तुमचे काम वाढवावे लागेल. त्याचप्रमाणे कल्पना तुम्हाला भरपूर सुचतील, हे करू का ते करू. त्या कल्पनाशक्तीतूनच तुमचं आयुष्य घडणार आहे, त्यामुळे कल्पनाशक्तीकडे दुर्लक्ष करू नका. घरगृहस्थीची काळजी घेताच तुम्ही आणि अजूनही घ्या, काळजी तुम्हाला या आठवड्यात राहणारच आहे. आर्थिक लाभासाठी खूप तुम्ही उलाढाली करत आला आहात आणि करणार आहात आणि तुम्हाला त्यातून लाभही होणार आहे. निर्णायक कामात तुम्हाला यश मिळेल. कलाकार वर्ग जे आर्टिस्ट आहेत त्यांना देखील चांगली यशप्राप्ती होणार आहे. उत्तम तारीख तुमच्यासाठी आहे 28. पुढे मकर राशीकडे वळूया. मकर राशीने कुटुंबामध्ये काहीतरी समस्या निर्माण होतील, त्यामुळे कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका. कुटुंबाचे आरोग्य आणि कुटुंबाच्या गरजा या सर्वप्रथम तुम्हाला बघायच्या आहेत. त्याचप्रमाणे कामे तुम्ही जे हातात घ्याल त्यात तुम्हाला यश येणार आहे. आरोग्याच्या तक्रारी, कान नाक घसा या तक्रारी तुम्हाला या आठवड्यात महिन्यात जाणवण्याची शक्यता आहे, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. तुमचे भाऊ बहीण यांना थोडासा त्रास संभवतो, त्यांना थोडी मदतीची गरज असेल. मानसिक आर्थिक मदत तुम्ही करा. सुवर्ण कलाकार जे सुवर्ण वर्ग सोन्याची खरेदी ज्यांना करायची आहे त्यांना ती घडू शकते. गुरुपुष्यामृत योग आलेलाच आहे. त्याचप्रमाणे उत्तम तारीख आहे 28 आणि 31. या दोन्ही तारखा तुमच्यासाठी चांगल्या आहेत. वळूया कुंभ राशीकडे. तुमचा स्वभावच मुळात महत्वाकांक्षी आणि स्वाभिमानी आहे आणि तुमचं या आठवड्यात ते जास्त दिसून येणार आहे. तुमचा स्वाभिमान तुमच्या कोणत्याही कामाच्या आड येऊन देऊ नका. काही ठिकाणी आपल्याला स्वाभिमान मागे ठेवून पुढे जावं लागतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. उत्तरार्धात भागीदारातील समस्या तीव्रपणे जाणवतील, म्हणजे भागीदारी जिथं करता तुम्ही तिथे तुम्हाला काही ना काही समस्या जाणवतील, त्या एकत्र बसून व्यवस्थित सोडवा. जवळच्या कोणत्याच व्यक्तींना, नातेवाईक मित्रवर्ग कोणालाही दुखवू नका, अन्यथा भविष्यात तुम्हाला त्रास जाणवतो. प्रॉपर्टीत गुंतवणूक करण्यासाठी आठवडा चांगला आहे. विवाह इच्छुकांसाठी विवाह जुळण्याचे जवळच वेळ आलेली आहे. उत्तम तारीख आहे तुमच्यासाठी 31. वळूया शेवटची 12वी रास मीन राशीकडे. कोर्ट कचेरीमध्ये असाल तर कायद्याचे पालन करा, कायद्याचे उल्लंघन करू नका, म्हणजे कोर्ट कचेरीच्या त्रासातून तुम्ही लवकरच सुटाल. विनाकारण जे खर्च करत आहात त्याच्यावर आळा घाला आणि झाले तर शेवटी इलाज नाही, विनाकारण खर्च होऊ शकतात. धंद्याला चालना देणारी अनावश्यक धाडस दाखवू नका, म्हणजे धंद्यामध्ये तुम्हाला या आठवड्यात आणि या महिन्यात थोडंसं सावध राहायचं आहे. व्यवसायात विनाकारण गुंतवणूक ह्या महिन्यात करू नका. परदेशागमन घडेल, ज्यांना परदेशी जाण्याची इच्छा आहे या महिन्यात योग दाखवतात.
कुटुंबात समस्या असतील तर त्या तुम्ही एकत्र बसून सोडवा. कोणत्याही प्रकारचे गैरसमज कुटुंबात होऊन देऊ नका. तुमच्यासाठी उत्तम तारीख आहे 28. हे होतं 12 राशींचं आठवड्याभराचं भविष्य. 100% राशी भविष्य कोणाचंही खरं होत नाही, हे एकूण ठोकताळे असतात. तरीही ऐका, काही चांगल्या गोष्टी घडतील त्याच्याकडे लक्ष द्या, बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष करा. श्री स्वामी समर्थ.